हे देवदत्तबाबर पुष्पक विमानातून स्वर्गी गेले मान्य करतोय मी, बरोबर. पण मर्त्य मानवाला सहजासहजी स्वर्ग नाही. मग पद्मावती आणि राजा निर्माल्य ही सर्वसामान्य माणसं आहेत, ते स्वर्गात कशी गेली? कशी गेली? अमृतसरच्या पुण्यावर दामात आपल्या सासऱ्याच्या पुण्यावर गेला. म्हणजे दुसऱ्याची पुण्याई तिसऱ्याच्या कामी येते. येते मग हाच तर खरा अलभ्य लाभ आहे. काय सांगतोस का? दुसऱ्याची पुण्याई तिसऱ्याच्या कामी येते. तसा तो पुण्यवंत हवा आणि हप्ता हवाय, अगदी जवळचा हवा, स्नेह हवाय, नातलग हवा. शाबास शाबास, बरोबर हा आहे. सहयोग आहे. देवर्षी देवराज देवेंद्र महाराजांच्या पुण्याईवर राजा निर्माल्याने पद्मावती स्वर्गात गेली. मग सासऱ्याच्या पुण्याईवर जमात गेलाय. मग सहजासहजी सोडणार नाही. जर का ते सासऱ्याच्या पुण्याईवर गेले असतील तर मी तू माझ्या काकाच्या हे जाणून या ठिकाणी मला यावं लागलं, कारण तुझ्या पाठीशी पुण्य हवं. अमरीश आपल्या पुण्याने त्यांना घेऊन गेलाय. बोलता बोलता या राजाने आम्हाला मोकळं केलं. आमचं पुण्य घेऊन हा स्वर्गलोकात जातोय, पण हा स्वर्गलोकात पोहोचेल की नाही याचा विचार करायला हवा. तिथं पोहोचला तर कार्य होणार आहे. नारायण नारायण नारायण. मग हा घोटाळा आहे, याला सुचवा जोडायला हवं. आपण घाई करायची. नारायण राजकर्ता शतघुबडेश्वर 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 राजा म्हणून मिरवतो आहे, पण दुःख अरे दुःख कोणतं? पक्षी कुळात जन्माला आलो, अनंत यात्रा सहन केल्या, पण या विश्वात एक खंत माझी मलाच टोचते आहे. मी विधवेचा पुत्र होय. माझी आई घुबडा देवी सहन न झाल्यामुळं एकच चिंता, आत्महत्या करावी. पण नाही, आत्महत्या करून ते पाप आपल्या मस्तकी कसं घ्यावं म्हणून आईनं दुसरा मार्ग स्वीकारला. तो मार्ग म्हणजे भक्ती मार्ग. विश्रवा ब्राह्मणाची भक्ती करू लागली. विश्रवा ब्राह्मणाच्या नेत्रातून वीर्य निघालं. ते वीर्य आईच्या नकळत ओंजळीत पडलं. ते ओंजळीत पडता क्षणी आईला प्राशस्त्य केलं. आश्चर्य, गर्भधारणा झाली. काहीशा दिवसातच आईनं एका अंड्याला जन्म दिला आणि त्या अंड्यातून ज्याची निर्मिती झाली साऱ्या पक्षानं विचार केला, या कोशाधिपात कुणीतरी रक्षक हवा. मग पक्षांना सांभाळेल कोण? तर एकमेव शतघुबडेश्वर. म्हणून प्रत्येकानं माझ्याकडे बोट दाखविलं, राजा आमचा असेल शतघुबडेश्वर. मी राजा झालो. या कोशदीपाचं रक्षण करण्यासाठी म्हणून या कोशदीपाच्या खंडारण्याचा आश्रय घेतला. कुणीतरी मानव प्राणी येतील, माझ्या पक्षांना मारतील. मार्गात येणारी सारे व्यत्यय दूर सारून स्वर्ग दिशेने मी प्रयाण करत होतो. एवढ्यात प्रत्येक अरार्थिक आवाज हा थांबे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडले. बरोबर. सर्वांगाकडे पाहिलंय तर हा घुबड पक्षी. बरोबर. मग हे घुबड पक्षा माझा मार्ग का रोखण्याचं कार्य घडविलायस? याला कारण एकच, मानवा स्वर्गाच्या दिशेला तू निघालास.
तुझं माझं वैरत्व नाही. अगदी खरंय. पण एकच सांगतो आहे, हा मार्ग जातो आहे तो माझ्या कुशदीपातून. हे घुबडेश्वर, ज्या मार्गाचं अवलंबन मी केला आहे, थांबला तो संपला. तो मार्ग मी कधीही सोडणार नाही. किंबहुना हा मार्ग बदलून दुसऱ्या मार्गाने मी प्रयाण करणार नाही. या दिशेने मी लवकरात लवकर स्वर्गी दरबार जाणार आहे. ज्या दिशेने तुला स्वर्गात जाता येणार नाही, घुबडेश्वर, माझा भक्त पक्ष आहे. राजा सोमेश्वराच्या स्वभावाची गडबड असेल तुला. ज्या राजा सोमेश्वरासमोर प्रतिवादी अनाथाला वारणाचा महाराजाचा भागीला असेल, तर तुझ्या बोका धमकवण्याला घाबरून मी जाईल असं जर तुला वाटत असेल, आणि असा जर तुझा समज असेल, तर निव्वळ तुझा तो गैरसमज आहे. नाही, हा गैरसमज नाही. माझ्या पक्षाचं रक्षण करताना वेळ प्रसंगी तुझ्याशी युद्ध करीत, तुला ठार मारी. मग येणाऱ्या प्रसंगाला धीरोदात्त वृत्तीला तोंड देण्याची हिंमत राजा सोमेश्वराच्या मारी मार्गाने आहे. आणि येणारं संकट दूर सारून लवकरात लवकर स्वर्गी दरबारी राजा सोमेश्वर जाणार आहे. मग तुझा मार्ग अडविण्यासाठी मी पहाडाप्रमाणे तुझ्या मार्गात उभा आहे. तोच मार्ग साधा आणि सुलभ करण्यासाठी तुझा मुर्दा पाडीन आणि तुझ्या प्रेताची बाळाबाळ निघून जाईल. हे घुबडेश्वर, तुझा आणि माझं होणारं महाद्वंद्व युद्ध क्षणार्धात थांबविलंयस. होय. प्रयोजन एकच, तुझ्या युद्धाला घाबरून नाही. मग जरा कारण एकमेव कोणतं असेल, तर मी राजा झाल्यापासून या माझ्या कुशलपा देणारी सारी संकट दूर केली. अनेक रत्ती महारथी धरणीवर लोळवले. पण आज तुझ्याशी जेव्हा युद्ध केलं, तेव्हा समाधान वाटलं. माझ्या बरोबरीचं आहे हे मला पटलं. म्हणून राजन, म्हणजे तुझ्या बोलण्याचा आशय गदाई समान सिले समान योद्धा विषयाशी सक्षम कंडूचं क्षमण झालंय. समतुल्य योद्धा तुला मिळाला म्हणूनच युद्ध थांबलंयस. अर्थात तुझ्या पक्षाला उपद्रव करण्याचा मनोदय नाही माझा. निघालाय याच मार्गावर राजा राजन, तुझ्यासाठी मार्ग मोकळा आहे. पण पण थांब, हे शब्द का बाहेर पडले? का मी तुझ्याकडे काही मागणार आहे. तू होय. आणि माझ्याकडं अरे अवश्य तू ते मला देशील. या क्षणी या क्षणी या मग. कुणाची इच्छा अधुरी ठेवून मी माझा मार्ग कधीही आक्रमण केलेला नाही. काय हवंय तुला? मग राजन, धन द्रव्य नको रे, सर्व काही आहे. फक्त एकच या पक्षाशी या मानवानं मैत्रीचा हात द्यावा. काय म्हणाला? मित्रत्वाचं नातं तू जोड माझ्याशी. आयुष्याच्या अंतापर्यंत तुला साथ देईल. मैत्रीत उच्च निश्चता नाही, भिन्न भिन्नताही नाही. कुणीही कुणाशी मैत्री जोडावी. मग मैत्रीचा हात राजा सोमेश्वरानं या मानवाने या पक्षाच्या द्यायला हवा असेल. वा, आजपासून तू माझा मित्र. पण मित्र घुबडेश्वर, काय मैत्री जुळविली आणि भावना मात्र उंचावू लागल्या. भावना? होय. त्या कशा? अरे तुझ्याशीही मी द्वंद्व केलं, अनेकांशी युद्ध करण्यासाठी मी प्रवृत्त झालो. पण तुझ्यासारखा तुल्यबळ योद्धा आज मितीतोवर मला कधीही मिळाला नव्हता. आणि म्हणून माझ्या भावना उंचावल्यात. कारण कुणी समजलंय जगी आसेता बिता माता साधवी ममतेची, स्त्री संगतीची, भगिनी धनाची, परिणामी थोर वेगावी ती मित्राची. जगात सर्वश्रेष्ठ प्रेम मित्र प्रेम. मग हे मित्रा बोल. माझी एक जबाबदारी तुझ्या माती द्यायची. जबाबदारी? ही स्वर्गात का जात होता? कारण राजे निर्माल्य यांची सुकन्या पद्मावती हिनं माझ्यावर प्रणय प्रेम केलं. लग्नाच्या अनाभाकाही झाल्या. राजे निर्माल्य यांच्याकडे मागणी घालण्याकरता गेलो. नकारार्थी उत्तर मिळालं. त्यांचं माझं महाद्वंद्व झालं. अखेर त्या द्वंद्वात ते पळून गेले. म्हणून त्यांच्या सहाय्यासाठी देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र महाराज मृत्यूरोगी आले. त्यानेही माझ्याशी संग्राम घडविला. कारण
राधे निर्मल यांचे श्वसूर देवराज देवेंद्र महाराज आपल्या जमाताला सहकार्य करण्यासाठी आले खरे, पण अखेर पद्मावती, निर्माल्य आणि देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र महाराज त्रैवर्ग स्वर्गात गेले आणि म्हणून त्यांच्या शोधार्थ मी निघाला होतो. मग माझी जबाबदारी कोणती? एकच, तू माझा मित्र, नक्कीच. तुझ्याकडे विस्तीर्ण पंख आहेत. मग माझ्यापेक्षा वायुगतीनं स्वर्गीय दरबारी तू जाऊ शकतोस. हो, जाणार. आणि म्हणून माझी जबाबदारी मी तुझ्यावर सोपविणार आहे. मित्रत्वाचा हात दिलास, माझ्या शब्दाची महती वाढविलीस, अर्थात तुझी जबाबदारी या क्षणी मी माझ्या श्री घेऊ. मग मैत्रीसाठी स्वर्गीय दरबारीला हो, निघालो. देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र महाराज त्यांच्याकडे पद्मावतीची मागणी घाल आणि अखेर त्या पद्मावतीची प्राप्ती सहजासहजी घडली नसेल, स्वतःच्या पराक्रमाच्या बळावर पद्मेला इथे घेऊन ये. नक्कीच. तोपर्यंत या कुशद्वीपात राहण्याचं कार्य मी करणार आहे. होय ना? मग आमची जबाबदारी तू स्वीकारली. विस्तीर्ण पंखानं भरारी मारून माझा मित्र शतघोडेश्वर स्वर्गीच्या दिशेने गेलाय. अर्थात इच्छित हेतू माझा पूर्ण होणार आहे या तीळ मात्र शंकर आहे. तोपर्यंत या कुशद्वीपात राहावं, अखिल पक्षांचं संरक्षण करावं आणि मित्राला आपण दिलेलं अभिवचन पूर्ण करावं. म्हणे निर्माल्य आणि त्यांची कन्या पद्मावती मी स्वसामर्थ्यानं माझ्या हस्तापात घेऊन जाणार आहे. म्हणून मी तुला प्रतिकार करण्यासाठी प्रवृत्त झालो आणि त्या उभयतना या देवलोक आणण्यासाठी सिद्ध झालोय. कोणत्या शक्ती सामर्थ्याच्या अमरावती. मग या घुबडेश्वराला सुद्धा क्रमाक्रमानं पुढे जावं लागेल. इंद्रानं सांगून ऐकलं तर ठीक, नसेल तर माझा मार्ग मोकळा. देवतांचे अधिपती, 33 कोटी देवतांचे राजकर्ते अमरेश महाराज तुमच्या चरणी हा शतघुबडेश्वर नमस्कार करतो. कल्याण असतो. हे घुबडेश्वर कोशद्वीपाचा त्याग करून या देव दरबारापर्यंत येण्याचं प्रयोजन मित्रासाठी राजा सोमेश्वर याला दिलेला शब्द की राजन तुझं अपूर्ण कार्य मी पूर्ण करीन. अपुर कार्य तुमची नात पद्मावती हिला राजा सोमेश्वरापर्यंत नेण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. पण घुबडेश्वर हा जो संघर्ष झालाय तो देव आणि मानवांचा याच्यात पक्षाचा काळी काही सम कोणता विश्व तुम्ही त्या विश्वात पशु पक्ष्यांची निर्मिती केली, पण प्रत्येकाची सांगड घातली. अर्थात मी मित्रत्वाचं नातं जोडलं. माझ्या मित्राचा असतो. शब्द सोपे वाटतात पण त्यासाठी करावी लागणारी कृती मात्र सोपी नाही. सापड उभायस या देव दरबारी उभायस 33 कोटी देवतांचा अधिपती अमरेश त्याच्यासमोर बोलतो आहे. पण विचार करायला विसरलास हे सत्य नाही. विचार करायला मी विसरलो नाही, विचारपूर्वकच पुढे आलो आहे. अमरेश महाराज जबाबदारी कोणती? मित्रासाठी वाटेल ते प्रयत्न करीन. पद्मावतीला मित्रापर्यंत घेऊन जाईल तेव्हा माझी विनंती. पद्मावती माझ्या गोष्ट शक्यच आहे की काय? संधी तुम्ही घ्या. अशी कोणती? इथं नको तो प्रमाद घडेल. हाहाकार वाजेल. ज्याला तुम्ही पक्षी समजता हा पक्षी तुम्हाला सोडणार नाही. अरे वा, एवढा दिमाग आणि आत्मविश्वास तुझ्यासारख्या उन्मत्ताची मान मुरगळून टाकायला मला किती साधाय लागेल. एवढा होऊ दे, तुझ्या माझ्या शत्रूपासून होऊ दे. फुलला
पक्षा हे सारा गाव तुझ्यावर चाल करून देत आहे, पण नाही सोडणार तुला. तुझ्या उमटलेल्या पावलाच्या ठिकाणावर वासुदेव वासुदेव चतुर्मुखी गणाच्या पितावर धरण्याचं झालं समाज हे चतुर्मुखी ब्रह्मांड नायक सुना मधुकड वारी बघतो ना दीन दयाघना देवा तुझ्या लीलेचं वर्णन करता करता आतापर्यंत कित्येक प्राण थके गेले, तिथे माझ्यासारख्या पामराची काय कथा. तरी पण ध्यानी मणी स्वप्ने ही सहज गीत गाऊन मी माझ्या आधी संबंध शांतुक्त आहे. आता थोडा वेळ विश्रांती घेणं हेच आपलं सोय करते. देवा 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 हे सत्य लोकवासी विधात्या अनन्य भावे शरण आहे मी आपल्याला. असा स्वैरावेला का पळतो आहे? या सर्वस्वाला कारणीभूत तुम्ही आहात. पण तुम्ही कारणीभूत आहात. सर्व कारणीभूत मी आहे. तुम्ही आहात. या विश्वात अनेक प्रकारचे प्राणी निर्माण केलेस, प्रत्येकाचा भविष्यार्थ तुम्ही लिहिले. कोण केव्हा काय करील कसं मला संकटात टाकील हे सांगता येत नाही. देवा एवढे दिवस माझ्या मागे लागलेले असुर होते, पण आज एका पक्षाने माझा पाठला धरला. वासुदेव वासुदेव जिथं विश्वाची निर्मिती करता देव राहतो ब्रह्मदेव. वासुदेव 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 हे विश्वाच्या देवा, केळामंगीला जन्म देणाऱ्या देवा, सर्वांच्या देवा, तुझा लाडका शतघुबडेश्वर नमस्कार करतो. वासुदेव वासुदेव असेच इच्छा पूर्ण होईल. शाबास. तेव्हा माझं आत्मविश्वास दृढीत झाला, आत्मविश्वास बळावला. माझ्या देवानं मला आशीर्वाद दिला, तुझ्या असेल ती इच्छा पूर्ण करीन. मग माझ्या देवा मी तुझा ना, तू माझा ना. हो, मग माझं अपूर्ण कार्य आज तुला पूर्ण करायचं आहे. अपूर्ण कार्य असेल ते पूर्ण करणं हे मी समर्थ आहे. मग राजा सोमेश्वराला मी शब्द दिला, पद्मावती तुझ्यापर्यंत घेऊन येईल. ती पद्मावती अमरेश घेऊन आला आहे, ती त्याच्या जवळ आहे. अमरेश देवा जरा अमरेशाला माझ्या स्वाधीन कर. याला हो या अमरेशा तेव्हा याचं काय करायचं? देवा याचं मी काही केलं नाही. मी सापडत माझ्या समोर आणले ती माझी नात. अगदी योग्य आहे. नातीला सांभाळणं आजोबाचं कर्तव्य आहे, तेच मी केलं. अगदी योग्य आहे. योग्य आहे ना? नसेल तर मी आजोबा आहे पण माझ्या काय ज्याच्या नातीनं काय केलं हा तर एका मानवाला म्हणजे राजकर्त्याला दिलेला शब्द तिला पाळता आला नाही. म्हणून तो राजा सोमेश्वर हा तिच्या बापाकडेच म्हणजे निर्माल्याकडे गेला आणि मागणी घातली. तेव्हा तो म्हणाला की आपली कन्या लग्न करणार नाही. तेव्हा राजकर्त्यानं कारण विचारलं तेव्हा तो काय म्हणाला ते कारण सांगता येणार नाही. मग देवा मला याची नात नको आहे, लग्न का करणार नाही या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. सांगता येणार पक्षा तुझं येणं कुठं आलंय रे? इथं तुमच्यापर्यंत. हे सत्य लोक आहे, सत्याला वरतात घेणारे लोक आहेत. होय ना? दया क्षमा शांती ते देवाची वस्ती. देवा सत्याचा अशा दरचं स्थान आयुष्यात तुझ्या अंतापर्यंत कधी सत्याचा देव तू आहेस. इथं असत्याला थारा नाही, सत्याला थारा आहे. मग माझ्या देवा माझ्यात जर असत्य असतं, सत्य नसतं तर मी इथं आलो असतो का? सत्य सत्याला वरतात ठेवण्यासाठी इथेच राहा या सत्यलोकी. बस तुम्ही घालून दिलेला मानवाला धडा आणि पक्षाला धडा सत्यमेव जयते. माझ्या जर सत्याचा नसेल तरी मरेल. मग तू झगडतो कुणासाठी? माझ्या मित्राला दिलेल्या शाबास. हे शाबास. मित्राला मित्र सहाय्य करणं
हे कर्तव्य आहे, वा. अगदी योग्य आहे. पण ज्याप्रमाणे तू मित्राला सहाय्य करतो आहे हा. तसेच आम्ही 33 कोटी देव आहोत. अर्थात देवताला सहाय्य केलं असेल तर नावाला सांगण्याचा अधिकार नाही. शेवटी घडलं काय? वळणाचं पाणी वळणालाच गेलं. आणखी जाणार कुठं? रक्त रक्ताकडे धाव घेऊ लागलं. हा. तुम्ही इंद्राला सांभाळता आहात, पण सांभाळता सांभाळता त्याची जी स्थिती झाली ती तुमची गती जर होऊ नये. पद्मावतीला माझ्या स्वाधीन हे पुरावा हे लक्षात ठेव. आम्ही देव 33 कोटी आहोत. अर्थात तुझं काय कर हे सांगता येणार त्यावरती तुम्ही मला जन्म दिला आहात, त्यावरती मारण्याचाही अधिकार तुम्हाला आहे. पण सत्याचे जर देव तुम्ही असाल तर माझी कल्पना कोणाने स्वरूपती माते कळे ना कळे सगळे कोणाने स्वरूपती माते कळे ना किंवा ममयुक्य किंवा ममयुक्य इतर जनाला नाटे गणपती माती अकळे ना कळे सगळे कोण जाणे गणपती माती अकळे ना कळे शक्तिवान मैक्य सेही शक्तिवान मैक्य जनाला नाटे नाटे कोण जाणे गणपती माती अकळे ना कळे सगळे कोण जाणे गणपती अकळे पहा सारे वेद अरे देव, वारे ब्रह्मदेवा, प्रत्येक देवा एकच धडागिरीला सारे देव येत आहेत म्हणून फसवताय. पण नाही नाही, हा, उघडायचं.